नमस्कार, आज मी तुम्हाला कॉर्न टिक्की दाखवणार आहे। त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते अगोदर। 2 वाटी कॉर्न घेतलेला आहे, 1 शिमला मिर्च घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत बारीक, आणि धना पावडर आहे, लाल तिखट आहे, थोडासा अद्रक आहे, मीठ आहे। आपल्याला मेन म्हणजे ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण कॉर्न टिक्कीसाठी तांदळाचं पीठ जरुरी आहे। आणि ही कोथिंबीर घेतलेली 1 वाटी, आणि बॉईल केलेला 1 बटाटा आहे। माझ्या आधीची रेसिपी होती ती पण कॉर्नचीच होती, आणि आता पण मी दाखवते ती पण कॉर्नचीच रेसिपी आहे। ती का माहितीये का तुम्हाला? आता कॉर्नचा सीझन चालू आहे, बाजारात मस्त छानपैकी कॉर्न येतात, आणि मुलांना आता कसं पाऊस पडतोय तर कॉर्न चटपटीत काहीतरी खायला हवं असतं। मग आज मी ठरवलं की आज कॉर्न टिक्की बनवूया आपण। कॉर्न टिक्कीसाठी आता आपल्याला हे कॉर्न जे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात एकदा क्रश करून घ्यायचे। हे मी मिक्सरला लावते आता। हे कॉर्न आपण मिक्सरला लावून क्रश करून घ्यायचे आहेत। हे क्रश केलेले कॉर्न आता आपण एका बाउल मध्ये काढून घेतोय, त्याच्यात सर्व साहित्य आहे ते घालून मिक्स करायचे। ही हिरवी मिरची टाकली, ही शिमला मिर्च टाकते, हे 1 चम्मच धना पावडर घातली, हे थोडं लाल तिखट घातलं, हे आलं घेतलंय, मीठ आपलं स्वादानुसार घ्यायचंय, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचंय। तांदळाचं पीठ तुम्ही 2 चम्मच 3 चम्मच कमी जास्त घालू शकता। आणि हा उकडून घेतलेला बटाटा आहे तो मी 2 चम्मच घातलेला आहे, आणि कोथिंबीर आहे। मसाले वगैरे घातलेले आहेत, कोथिंबीर वगैरे। आता हे तांदळाचं पीठ आहे की नाही, हे बाइंडिंग साठी असतं, त्याला आता किती कमी जास्त जसं आपल्याला आपण हे हाताने करूया तेव्हा आपल्याला कळतं की त्याला पीठ हवंय की नाही। अजून तांदळाचं पीठ अजून लागणार आहे, मी सर्व त्याच्यात टाकले। हे सर्व आपण हाताने एकजीव करून घेऊया। हे कॉर्नचं बॅटर आपलं मिक्स झालेलं आहे। आता आपण टिक्की बनवायला याला घेऊया। चला आता आपण गॅस पेटवूया आणि तावा तापत ठेवूया। तावा आपला तापलेला आहे चांगला। आता आपण टिक्कीला शालो फ्राय करायची आपल्याला, म्हणून तेल गरम करायला टाकायचं जरा। आपल्या अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत आणि आपण ताव्यामध्ये डायरेक्ट ठेवायचे। एका साईडने मस्त अशी लालसर तुम्हाला दिसत आहे, छानपैकी आपली क्रिस्पी वाटते। आणि आता दुसऱ्या साईडने पण तिला आपण छान अशी लालसर करून घ्यायची। आपल्या ह्या टिक्क्या अगोदर टाकल्या होत्या त्या आता मस्तपैकी छानपैकी अशा क्रिस्पी दिसत आहेत, क्रिस्पी झालेल्या आहेत। आता आपण दुसऱ्या तिथे टाकूया। आपली टिक्की छानपैकी अशी क्रिस्पी होते, आपण ताव्यावरच ठेवूया हिला। तोपर्यंत आपण त्याच्यासोबत खायची जी चटणी आहे पुदिन्याची ती आपण रेडी करून घेऊया। चटणीसाठी आता हा 1 वाटी पुदिना घेतलेला आहे, हा चांगला धुवून घ्यायचा आहे, आणि 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे। त्याच्यासाठी 1 अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आणि स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे। आता हे आपण चांगलं मिक्सरला फिरून घ्यायचं आणि याची चटणी बनवायची टिक्की बरोबर खाण्यासाठी। ही जी टिक्की बरोबर खाण्यासाठी चटणी बनवली होती ती रेडी आहे आपली, ही मी साईडला ठेवते। आणि ज्या टिक्की आता साईडला केल्या होत्या त्या आता क्रिस्पी झालेल्या आहेत, त्या आता एका साईड काढून घ्यायच्या आहेत आपल्याला। सो गाइज, अगर आपको वीडियो अच्छा लगा तो प्लीज एक सब्सक्राइब मेरी मॉम के लिए। एंड ऑनलाइन क्लासेस अवेलेबल है फॉर 11th, 12th एंड ग्रेजुएशन कोर्सेज फॉर कंप्यूटर साइंस। सो जिनको इंटरेस्ट है वो डिस्क्रिप्शन बॉक्स में जाके चेक करें द डिटेल्स फॉर ऑनलाइन कोर्सेज एज वेल एज अमेजॉन के चीपेस्ट एंड
कैशबैक ऑफर्स के लिए यू कैन क्लिक द Amazon लिंक फॉर इलेक्ट्रॉनिक डिवाइसेस and gadgets. Okay, so stay connected, stay fit and live a happy life. Bye bye.